नमस्कार. कलरफुल लाईफ विथ आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण आज काढणार आहोत दिवाळी विशेष 5 दिव्यांच्या रांगोळी. वेगवेगळ्या, खूप एकापेक्षा एक खूप सुंदर आहेत. वेगवेगळ्या 5 प्रकारच्या दिव्याच्या रांगोळी खूप सुंदर आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील. आवडली की नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. सर्वांना दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.